नगर तालुका पंचायत समिती सभापतीपदी महाआघाडीच्या कांताबाई कोकाणे तर उपसभापतीपदी रवींद्र भापकर यांची निवड झाली आहे. मंगळवारी झालेल्या या निवडीवेळी महाआघाडीनं एकजूट कायम राखत भाजपाला पदांपासून रोखण्याची कामगिरी केली आहे. खरोखरच कैलासवासी आदरणीय दादावडील शेळके आणि या महाआघाडीचे नेते माननीय श्री प्राध्यापकजी शशिकांतजी गाडेसर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडली. खरोखरच आनंद होतो आहे. सभापतीपदासाठी माननीय श्री कांताबाई कोकाटे आणि माझी निवड झाली याबद्दल मी सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांचा मनापासून आभार मानतो. तसेच महाविकास आघाडीचे आमचे जिल्हा परिषद गटाचे बाळासाहेबजी हराळा असतील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संपतभाऊ मस्के असतील, प्रताप पाटील शेळके असतील, या सर्वांचं नेत्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत मी विविध घटकातील सगळ्या ज्या योजना आहेत पंचायत समितीच्या आम्ही तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहोत. जे महाविकास आघाडीने जो आमच्या विश्वास दाखवला मी आम्ही सर्व दोघं मिळून सर्व सदस्य मिळून आम्ही सहविश्वास त्यांचा संपादन करू. आजच्या नगर तालुका पंचायत समितीच्या सभापती आणि उपसभापतीपदीच्या झालेल्या निवडीसंदर्भात या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून गाडेसरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अबाधित राहिलेलं सत्तेत या ठिकाणी आजही कैलासवासी दादा पाटील शेळके आणि सन्माननीय आमचे जिल्हाप्रमुख आमचे दैवत गाडेसर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आमची सभापतीपदी माझ्या मातोश्री कांताबाई पांडुरंग कोकाटे त्याचप्रमाणे उपसभापतीपदी रवींद्र भाऊसाहेब बापकर यांची निर्विवाद बिनविरोध निवड झाली. आणि याबद्दल मी सर्व शिवसैनिकांचे तमाम महाआघाडीतील सर्व नेत्यांचे सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी जाहीर असे आभार मानतो. आणि या प्रक्रियेमध्ये ज्या सर्व असंख्य हितचिंतकांनी या ठिकाणी आम्हाला भरघोस असं सहकार्य केलं त्याबद्दल नगर तालुक्यातील सर्व मतदारांचे सर्व शिवसैनिकांचे आणि महाआघाडीतील सर्व कार्यकर्ते सर्व नेते मंडळी यांचे मी हार्दिक असे आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सन्माननीय जिल्हा परिषदेचे संदेश स्वीकारले असतील, सभापती रामदासजी बोरा असतील यांनी या ठिकाणी जो पायंडा पाडून दिला आहे अतिशय उत्कृष्टपणे कार्यरत या ठिकाणी पंचायत समिती गेल्या 15 वर्षापासून आहे. आणि त्याच पद्धतीने यापुढील काळामध्ये आम्ही या ठिकाणी पंचायत समितीचा कारभार निर्विवादपणे करू आणि नगर तालुक्यातील सर्वसामान्य घटकाला त्या ठिकाणी पंचायत समितीच्या ज्या काही योजना असतील त्या तळागाळातील घटकापर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि या माध्यमातून तालुक्यातील जनतेला त्या ठिकाणी कोणत्याही पक्षीय राजकारण न आणता आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करू. एवढं या निमित्ताने मी तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांना सांगतो. या ठिकाणी तुम्ही सर्व पत्रकार बांधव मीडियाचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले तुमचे मी जाहीर आभार मानतो. आणि या ठिकाणी सर्वांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला सर्वच नेते मंडळीचे त्यामध्ये पुन्हा एकदा मी गाडेसरांचे नाव घेतो विशेष करून आणि त्या ठिकाणी कैलासवासी दादा पाटील शेळके यांचे नाव घेतो. या दोन्ही नेते मंडळीमुळे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पोहोचलो आणि खरोखरच त्यांना त्यांचे कौतुक करावे किंवा त्यांचे धन्यवाद द्यावे ते कमीच आहेत. आणि या ठिकाणी यापुढे भविष्य काळामध्ये गाडेसर जो शब्द सांगतील तो अंतिम आमच्यासाठी प्रमाण राहील. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली मी यापुढील जो काही भगवा झेंडा हातात घेतला आहे तो कधी खाली ठेवणार नाही या ठिकाणी आश्वासन देतो.